काव पाहुण हा हे बँड अचानक काउन बंद केला. अहो आम्ही मस्जिदी समोर वाजवत नाही, त्यांच्या धर्माच्या गोष्टी पाळतो. अच्छा पाहिलं, तुम्ही पाळत त्यांच्या धर्माचं, ते पाळतात का आपल्या धर्माचं? एवढी काय घाई होती माहिती खबर द्यायची? नेमकं हारा टाकायच्या टायमाला आज तुम्ही खबर दिलीत. टायमिंगच्या बाबतीत मध्ये एकदम परफेक्ट येते हो. अरे आमचा कोंबडा पण त्याच्या आवाजावर उठतोय. बाळाची झोप व्यवस्थित होत नाहीये, बाळाला झोप मिळाली म्हणजे बरं वाटेल त्याला. त्या मस्जिदीच्या भोंग्यानं सारखंच होत. त्या भांगेला सांगून दुसऱ्या बाजूला फिरव म्हणू की भोंगा? कधी आलास का फजरच्या नमाजीला? तोंड वर करून मला सांगतोस भोंग्या फिरवा म्हणून? अजान आपल्या धर्माचा भाग आहे, त्याच्यात कोणी भी बदल करू शकत नाही. लोकांच्या कीर्तनात जाऊन काम करणारा तू कधी आला का मस्जिदीच्या धर्माच्या कामाला? अरे धर्म आम्ही सांभाळतो, आम्ही तुमच्या सारखा बुडलीत नाही तर. लेकरा परीस भोंगा मोठा नाही की आपण फिरू. अण्णा धर्माच्या बाबतीत मी काय खपून घेणार नाही. एवढा काय धर्म धर्म घेऊन बसलाय? पण एवढा कट्ट राहून काय होतय का? हा धर्म आपल्यासाठी असतो या. लेकरासाठी धर्माचं काम बंद नाही करू शकत मी. पण हे देवा धर्माचं नाहीच आहे. सकाळची अजान जर भोंग्यातून नाही दिली तर चालणार नाही का? तुम्हाला अजान बंद करा म्हणणं गेलो मी, फक्त भोंगा फिरवा म्हणालो. गणपती तर दिवस रात्र ते भोंगे चालू असते, तवा बी भांडणं होतेच ना. अजान देणं धर्माचं काम आहे मान्य आहे, अर्पण ती भोंग्यातूनच दिली पाहिजे असं कुठे लिहिलंय का? पण तू भांगी धर्माचं नाव पुढे करतोय ना. पण आमच्या टायमाला बरं होतं, धर्म घरात होता आणि बाहेर समधी एक धर्म समध्याच्या आखरीला यायचं. आता धर्म आधी येतो मग पुढचं बोलणं सुरू होत. उद्यापासून आपल्या गावामध्ये 4 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात.